जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात केंद्र शासनाने कापसाची आयात केली, बरोबर 12 लाख गाठी परदेशात भारतात कापसाची आयात केल्यामुळे कापसाचे भाव पडले, पण यावर्षी फक्त 30 लाख गाठी कापसाची निर्यात झाली, म्हणजे 13 लाख गाठी कापसाची निर्यात कमी झाली। ही कापसाच्या भावामुळे मोठ्या प्रमाणात आमचा विदर्भ मराठवाडा ज्या ज्या भागामध्ये कापूस होतो त्या भागातील शेतकरी अतिशय अडचणीत आहे। कापसाचे भाव ज्या पद्धतीने मागच्या वर्षी मिळाले होते 12-13 हजारापर्यंत, यावर्षी 9-9 हजारपर्यंत कापसाचे भाव आलेले आहेत। यामध्ये नंबर एक जे शासनाचं धोरण आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात केंद्र शासनाने कापसाची आयात केली, बरोबर 12 लाख गाठी परदेशात भारतात कापसाची आयात केल्यामुळे कापसाचे भाव पडले। नंबर दोन, ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात कापसाची निर्यात व्हायला पाहिजे ती निर्यात सुद्धा कमी झाली। मागच्या वर्षी जवळजवळ 43 लाख गाठी कापसाची निर्यात झाली होती परदेशात, पण यावर्षी फक्त 30 लाख गाठी कापसाची निर्यात झाली, म्हणजे 13 लाख गाठी कापसाची निर्यात कमी झाली। त्याच्यामुळे या दोन्ही कारणामुळे कापसाचे भाव त्यांनी त्यांना पडलेले आहे। त्याच्यामुळे शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन या पद्धतीचं धोरण जाहीर करावं, जेणेकरून कापूस उत्पादक जो शेतकरी आहे त्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना चांगले भाव मिळतील आणि महाराष्ट्रातील शेतकरी अडचणीतून बाहेर निघेल, अशा पद्धतीचा निर्णय शासनाने घेण्याची आवश्यकता आहे।